इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी। दिग्रस शहरात प्रथमच विद्यानिकेतन जुनियर कॉलेज मध्ये केवळ विज्ञानच नाही तर इंग्रजी माध्यमातून वाणिज्य आणि कला शाखा सत्र 2022-2023 मध्ये नव्याने सुरू होत आहे। याशिवाय टॉपर इन्स्टिट्यूट आणि फाउंडेशनच्या मार्फत NEET JEE MST CET अभ्यासक्रम येत्या 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मापक शैक्षणिक शुल्कामध्ये उपलब्ध आहे। मर्यादित जागा शिल्लक असल्यामुळे त्वरा करा आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रस। नमस्कार, मी सुरेश चिरडे, आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज। रमजान महिना अंतिम टप्प्यात, इफ्तार करिता दैनंदिन खरेदी करिता नागरिकांची झुंबड। रमजान महिना जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचलाय। 8 दिवसांनंतर रमजान ईदची लगबग सुरू होणार आहे। अतिशय कडक अशा उन्हामध्ये रोजाला सुरुवात झाली आहे। अगदी पहाटेच्या क्षणी रोजाला सुरुवात करण्याच्या सूचना दिग्रसच्या मशिदीमधून देण्यात आल्यानंतर मुस्लिम बांधवांचा रोजा सुरू होतो। एकदा रोजा सुरू झाल्यानंतर इफ्तारपर्यंत खाता किंवा पाणी पिणे सुद्धा वर्ज आहे। दिग्रसमध्ये अगदी लहान मुलामुलीपासून वयोवृद्ध मुस्लिम बांधव रोज रोजा करीत आहेत। रमजान महिन्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे अनेक नागरिक नमाज पठण करण्याकरिता मशिदीकडे जाताना दिसतात। सायंकाळी 4 नंतर दिग्रस बाजारपेठेमध्ये भरपूर गर्दी होत आहे। सायंकाळी इफ्तारकरिता फळफळाव तसेच अनेक पदार्थ मिठाई खरेदी करण्याकरिता नागरिकांची झुंबड पाहायला मिळते। सध्या दिग्रस मार्केटमध्ये अंगूर टरबूज व केळी मोठ्या प्रमाणात फळाच्या दुकानामध्ये दिसत आहे, तर अनेक हॉटेल व्यावसायिक रोजा खोलण्याकरिता ताजे व गरम पदार्थ सायंकाळच्या वेळेला विक्रीकरिता ठेवतात। 5:30 ते 6 पर्यंत संपूर्ण मार्केट गजबजले पाहायला मिळत आहे। तर रमजान ईद निमित्त नवीन कपडे खरेदी करण्याकरिता सुरुवात झाली असून कापड दुकानामध्ये सुद्धा भरपूर गर्दी पाहायला मिळत आहे। इफ्तारची सूचना मिळताच रोजा खोलण्यात येतो। एक मात्र खरे, इफ्तारच्या वेळेला गजबजलेल्या बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळतो। अफजल खान, ऋषिकेश सिराजसह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ। आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा। धन्यवाद।